गव्हाच्या पिठाच्या चकल्या बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे गव्हाचं पीठ आहे चकलीसाठी. हे कसं मी आता मोदक कसे शिजवतो आपण, उकडतो ना चाळणीमध्ये ठेवून, तसं कपड्यामध्ये बांधून आहे ना, ही गटली बांधून मी अशी कुकरला म्हणजे मोदकासारखी शिजवून घेतली. बघा पीठ किती कडक झालं आहे. हे असं पीठ आहे ना, थंड होऊन मग असं कडक होतो, ते मग असं चेचायचं. हे पीठ आहे, आता चेचून आहे ना बारीक करून मी चाळणीने चाळून घेणार आहे. ते दाखवते तुम्हाला. हे त्याचं साहित्य दाखवते. ही हळद आहे, हळद थोडीशी घ्यायचं आहे. हे दही आहे 1 चमचा आहे. हे तीळ आहेत, सफेद तीळ 1 चमचा घ्यायचं आहे. हे धना पावडर आहे, हे अर्धा चमचा, म्हणजे जराशी थोडीशीच घ्यायची आहे. हे मीठ आहे, हे हिंग आहे थोडासा घ्यायचा, ओवा आहे आणि लाल मिरची पावडर आहे. हे म्हणजे आपण कसं आपल्याला तिखट पाहिजे तर जास्त घेऊ शकता आणि नको तिखट असेल तर कमी घेऊ शकता असं. आणि हे कसं माहिती आहे, म्हणजे तिखट म्हणजे आपलं गोड गोड खाऊन कंटाळा येतो ना, म्हणून या तिखट चकल्या करायच्या आणि खायच्या, म्हणजे कंटाळा पण येत नाही. हे पीठ आहे ना, हे असं तोडून आहे ना, असं थोडंसं हे करायचं, चेचून घ्यायचं. मी कलरफुल चकल्या पाठवले आहेत ना, त्याच्यामध्ये सर्व दाखवलं आहे, म्हणजे कसं पीठ शिजवायचं, कसं ठेवायचं, कपड्यात कसं बांधायचं, आता ते सगळं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. ते बघायचं आणि आपल्याला अशी आयडिया करायची. हे ते म्हणजे मैद्याचे होते आणि हे आता गव्हाच्या पिठाचे आहेत. हे सगळं आता मी असं चेचून घेते आणि चाळून पीठ घेऊन तुम्हाला दाखवते. हे आहे ना गव्हाचं पीठ मी 3 वाट्या घेतले. म्हणजे तुम्हाला आता डबल बनवायचं असेल ना, जास्त बनवायचं आहे ना, आता मला काही जास्त नाही बनवायचं आहे, म्हणून मी थोडं थोडं तुम्हाला दाखवते. आता मी 3 वाटे घेतले, तुम्ही 6 वाटे घेऊ शकता. आणि समजा जिकडे अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे ना थोडासा, तर तिकडे जरासं जास्त टाकायचा. आणि तिखट समजा अर्धा चमचा कमी टाकायचा आहे तर अर्धा चमचा पुरा टाकायचा. तीळ समजा 1 चमचा टाकते, तिकडे तुम्ही 2 चमचे टाकायचे. हे असं आहे ना बारीक चेचून, असं बारीक चेचून आहे ना, दगडीसारखं असतं ना ते असं चाळून घ्यायचं एकदम मस्त. ते आहे ना असे चाळून आहेत ना, हे गोळे येतात ना, हे हाताने तसे करायचे, कुस्करायचे. मग हे बघा असे ते होतात बारीक. परत नाही चेचायला घ्यायचे, असे बारीक करून करून आहे ना असे चाळायचे. हे पीठ आहे ना गव्हाचं शिजलेलं पीठ आता चाळून घेतलं आहे चांगलं. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सर्व साहित्य टाकते. 1 चमचा तेल टाकते. हे मिरची पावडर आहे, ते 1 चमचा टाकते, म्हणजे कसं तिखट व्हायला पाहिजे ना त्याच्यासाठी. थोडासा ओवा टाकायचा. थोडीशी हळद टाकायची. थोडासा हिंग टाकायचा. हे धना पावडर आहे, ही अशी थोडीशी टाकायची. म्हणजे आपण कसं एकदा रोज बनवायला लागलं ना की आपल्या अंदाजाने जेवढं पाहिजे तसं आपण टाकू शकता. हे दही आहे 1 चमचा. हे पाणी आहे. आता मी हे सारखं करून सगळं मळून गोळा करून घेते. हे असं सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता पाणी टाकून आहे ना थोडं मस्तपैकी गोळा घट्ट करून घेते. हे आता पाणी टाकून आहे ना मस्तपैकी थोडं थोडं पाणी टाकायचं. कारण का माहिती आहे, आपण तेवढंच पीठ गरम केलेलं असतं ना शिजवलेलं, मग त्याच्यामध्ये एकदम पाणी नाही ओतायचं. असं थोडं थोडं घेऊन आहे ना मस्त गोळा करायचा. असे 2 गोळे करून घेतले. 1 गोळा घातला साच्यामध्ये टाकलाय. आता साच्या बंद करून आहे ना चकल्या पाडते. आता चकल्यात पीठ भरून आहे ना साच्यात चकली पाडते.
असे सर्व आहेत ना, सर्व चकल्या पाडून घ्यायचे आधी पहिले. असे छोटे छोटेच पाडायचे, म्हणजे कसं माणसांना म्हणजे द्यायला पण बरे, पाहुणे वगैरे आलेत ना तर द्यायला पण बरे. एक दोन हे चकल्या अशा करून घेतल्या आहेत. आता तळून घेते. चकली टाकली ना तेलामध्ये की लगेच नाही फिरवायची, म्हणजे ती अशी कडक व्हायला पाहिजे. याची बघायची आधी कडक झाली काय, नाहीतर ते तुटतात. असा कलर चेंज झाला ना आणि असे कडक झाले की असे काढायचे. मग असे आता मी सर्व तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. गव्हाच्या पिठाच्या चकल्या मस्त झाल्या आहेत, एकदम छान झाल्या आहेत. तुम्ही पण करा.